ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। भारतीय संविधानाचा विजय हो, विजय हो, विजय हो, नाही जरा इन्हें पाणी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय। आज महिला दिन आहे आणि या महिला दिनानिमित्त वैभववाडी तालुक्यातल्या ज्या शहरातला स्टॉल धारकांचा विषय होता, त्या स्टॉल धारकांच्या मागण्यांसंदर्भात आज स्टॉल धारक महिला आहेत त्याच उपोषणाला बसल्या आहेत। थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि कशा संदर्भात त्यांनी उपोषण हे छेडलेलं आहे। मॅडम, आपण आज उपोषणाला सर्व महिला बसलात, नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत आणि कशा संदर्भात आपण उपोषणाला बसलात? आज जागतिक महिला दिन, याचं औचित्य साधून आम्ही महिला उपोषणाला हतबल स्टॉलधारक महिला या उपोषणाला बसलेला आहोत। आमचं मागणं असंच आहे की नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांनी केलेले बेकायदेशीर स्टॉलधारक जे आमचे हटविले आहेत त्यांची कारवाई करून चौकशी व्हावी, याच्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे। दुसरं म्हणजे आम्ही कलेक्टर मॅडमकडे गेलो असता कलेक्टर मॅडमनी कुठलेही कागद म्हणजे नगरपंचायतीने तिथे कुठलंही कागदपत्राचा व्यवहार न करता जिल्हाधिकाऱ्याशी त्यांनी इथे आमचे जे स्टॉल हटविले आहेत म्हणजे कुठल्या बेसवरती मुख्याधिकाऱ्यांनी हे आमचे स्टॉल हटविले आहेत याबद्दल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आणि आमची जी स्टॉल आहेत त्या जागेवर आम्हाला पाहिजे अशी काही महिला नगरपंचायतीत गेलेले असता ते जे अधिकारी आहेत तिथे त्या अधिकाऱ्यांनी चर्चा झाली। ते अधिकारी बोलले मी स्वतः इथला अधिकारी आहे, मीच मुख्य अधिकारी आहे, मला कुठलाही शासकीय आदेश लागू नाही आहे, हे हुकुमशाही यांच्यावर आम्हाला आपली हुकुमशाही चालवून हे आमची स्टॉल हटविले आहेत आणि त्यांना जर जिल्हाधिकाऱ्याकडून किंवा काही लेखी अर्ज घेतलाय, नोटीस घेतलंय तर त्यांनी आम्हाला दाखवावेत असं आमचं मागणं आहे। तर ते आम्हाला अजूनपर्यंत फेटाळणी करत आहेत, ते आम्हाला आमच्या समोर सादर केलेलंच नाही आम्ही मागितले असता। तुम्ही या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना भेटला होता? जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही स्वतः जाऊन भेटलो आणि स्वतः त्यांनी फोन लावून आम्ही स्वतः तिथे जाऊन भेट घेतली आणि फोन करून त्यांनी स्वतः तिथून कॉल करून सीओला कॉल करून त्यांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितलं फक्त आम्ही नगर विकासासाठी आम्ही हे असं केलं, पण त्यांनी तिथून सांगितलं की का लोकांच्या रोजीरोटीवरती पाय देऊन तुम्ही असं का केलात। तेव्हा आम्हाला तिथून सांगण्यात आलं की आम्ही असं विकेंद्रीकरण करतोय म्हणून आम्ही कुठलाही स्टॉल हटवून गरीब जनतेच्या पोटावरती पाय देऊन की तुम्ही सुशोभीकरण करू शकत नाही। जे स्टॉल वाले तुम्हाला प्रोत्साहन देत नव्हते काय, तर ते इकडून त्यांना उत्तर दिलं की आम्ही स्टॉलवाले आम्हाला तयार होते द्यायला, मग तुम्ही सगळे का काढले, त्यांना पर्यायी जागा द्या असं तिथून त्यांना सांगण्यात आलं। पण आता आम्हाला तिथे पुनर्वसन नको आहे, आमचे जे स्टॉल आहेत तेच आम्हाला पाहिजे। आता तुम्ही उपोषणाला बसलात, तुमची भूमिका काय आहे? आमची भूमिका म्हणजे आमची जोपर्यंत स्टॉल आमची जिथे ज्या जागेवर आहेत तोपर्यंत ती तिथे लागत नाही आणि मुख्याधिकाऱ्याची आमची जे कुठल्या बेसिकवर त्यांनी ते आमचे स्टॉल हटविले ते आम्हाला ते इथे नमूद करून त्याची चौकशी करून आमच्यापर्यंत जोपर्यंत सादर होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण मागे घेतलं जाणार नाही, हे आमचं आमरण उपोषण आहे। या संदर्भात तुम्ही कुठल्या लोकप्रतिनिधींशी किंवा आमदार खासदार या मंडळींशी कुठल्याही लोकप्रतिनिधी किंवा राजकीय नेते किंवा कुठलंही नाही, हे फक्त आम्ही हतबल झालेल्या महिला आम्ही आज घरातून आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी सावित्रीचा आदर घेऊन आज आम्ही कमरेला पदर बांधून रस्त्यावर उतरलेलो आहोत। बोला, तुम्हाला काय सांगायचं काय संदर्भात? आता बऱ्याच महिलांचे इथे स्टॉल धारकांचे कर्ज आहेत, त्यातून आम्ही आमच्या स्टॉलमधून आम्ही रोजीरोटी कमवत होतो त्यातून,
मग त्यामुळे आमचे जे कर्ज आहेत ते पण आमचे कर्ज पण त्यात जात नाही आहेत, पूर्ण होत नाही त्यातून. कारण तो स्टॉलच नसल्यामुळे आम्ही म्हणजे रोजीरोटी आमची कशी आहे करणार, कर्ज कशी काय परतफेड करणार, ते पण आमचा एक मुद्दा आहे. मॅडम तुम्ही बोला, तुम्ही म्हणत होता. बोला. त्यावेळी स्टॉल हटवले त्याचवेळी आम्ही नगरपंचायतीला भेट दिली. त्यांनी आमच्याकडून पावती न देता पैसे जमा करा असं सांगत होते. ते आम्ही न केल्यामुळे त्या रागाच्या वर्षात त्यांनी रागापोटी आमचे स्टॉल हटवले. त्यांनी हुकुमशाही दाखवली आमच्यावरती थोडक्यात. म्हणजे कारण कुठल्या बेसवर आमचे स्टॉल उचलले आहेत ते आम्हाला त्यांनी अजूनपर्यंत दाखवलेले नाही. कुठलाही लेखी आदेश आलेला आहे तुम्हाला तो सुद्धा आम्हाला अजून सादर केलेला आहे, दाखवलेला नाही. म्हणजे आम्हाला फेटाळणी केली आहे त्यांनी. म्हणजे आम्हाला अंधारात दाखवून त्यांनी स्वतःची हुकुमशाही दाखवून ही आमची स्टॉल काढली. आणि हे जवळजवळ सर्वांची जवळजवळ 100 लोकांची तरी स्टॉल आहेत आणि सर्व लोकांचा संसार त्या स्टॉलवरती उदरनिर्वाहावर त्या स्टॉलवरती चाललेला असतो. समजला. जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतली, जिल्हाधिकाऱ्यांचं एकंदरीत म्हणणं काय? जिल्हाधिकाऱ्यांचं एकंदरीत म्हणणं म्हणजे त्यांनी फोन केला असता. त्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की या आम्ही फक्त नगर विकासासाठी काम चाललंय आणि आम्ही हे करतो. तर जिल्हाधिकारी म्हणाले की हे स्टॉल हटवून तुमचं नगर विकास होणार आहे का केला असं. लोकांची रोजीरोटी बंद. जिल्हाधिकारी सकारात्मक आहे तुमच्या मागण्यांसंदर्भात? आमच्यावर ते सकारात्मक आहे. तुम्ही पहिलं का नाही सांगितलं? कुठेतरी तुमच्या जागेत तुम्ही म्हणजे नगरपंचायतीच्या जी जागा आहे तिथे तुम्ही त्यांना जागा उपलब्ध करून का आधी दिल्या नाही? कारण सर्वांचा पोट हे त्याच्यावरती चाललेलं होतं स्टॉल धारकांचं. म्हणून त्याने त्या ह्याच्यामध्ये त्या शब्दात त्यांनी ते शिवशी ते बोलले तिकडून फोनवरती. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. स्टॉल धारकांचे विजय असो. स्टॉल धारकांचे विजय असो. कशासाठी? पोटासाठी. कशासाठी? पोटासाठी. कशासाठी? पोटासाठी. जागतिक महिला दिनाचा विजय असो. जागतिक महिला दिनाचा विजय असो. जागतिक महिला दिनाचा विजय असो. राष्ट्रीय संविधानाचा विजय असो. राष्ट्रीय संविधानाचा विजय असो. सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. कशासाठी? पोटासाठी. कशासाठी? पोटासाठी. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. नाहीतर खुर्ची खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. सावित्रीबाई छत्रपती फुले शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संविधानाचा विजय असो. संविधानाचा विजय असो. सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.